नमस्कार श्रोते हो, एक ववी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आज आपण 40च्या पुढील ओव्या घेऊयात. श्री ज्ञानेश्वरी. ओम नमो ज्ञानेश्वरा. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वंतु जे होता, ते आम्हीही नसो ऐसी चिंता. भ्रांती जरी तुझा तरी तू गाहे नेनसी, पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहुते गेली परी न स्मरसी. आपुली तू मी जेने जेने अवसरे, जे जे होऊन अवतरे, ते समस्त ही स्मरे. धनुर्धरा म्हणोनी हे आघवे, मागील मज आठवे, मी आजुही परी संभवे. प्रकृती योगे माझे अव्यत्व तरी न नसे, परी होणे जाणे एक दिसे. ते प्रतिबिंबे माया वंशे, माझ्याच ठाई माझी स्वतंत्रता तरी न मोडे. परी कर्माधीनू ऐसा आवडे, तेही भ्रांती बुद्धी तरी घडे. एरवी नाही की एकची दिसे दुसरे, ते दर्पणाचेनी अंधारे. एरवी काय वस्तू विचारे, दुजे आहे तैसा अमूर्तची मी किरटी. परी प्रकृती जय अधिष्ठी, ते साकारपणे नटनटी कार्या लागी. श्रोते हो, या ओव्यांचे स्पष्टीकरण देताना, निरूपण करताना ज्ञानेश्वर मावली इथे म्हणतात. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, जेव्हा तू सूर्य होता आम्ही नव्हतो असे अज्ञानाने तुझ्या मनाला वाटते. तुला हे माहीत नाही की तुमचे आणि आमचे कितीतरी जन्म होऊन गेलेले आहेत, पण तुला आपल्या जन्माची आठवण नाही. पण ज्या ज्या वेळी जे जे रूप घेऊन मी अवतार घेतला, ते सगळे अर्जुना मला आठवते. म्हणून मागचे सगळे मला आठवते. मी जन्मरहित आहे, पण मायेने जन्मास येतो. माझा अविनाशीपणा कधीही नाहीसा होत नाही, पण अवतार घेणे व संपवणे या क्रिया मी योग मायेने दाखवतो. माझे स्वातंत्र्य तर भंगतच नाही, परंतु मी कर्माधीन आहे असे जे दिसते ते अज्ञानामुळेच तर, दुसरे एरवी नाही. किंवा एकाच वस्तूची दोन रूपे दिसतात, ती आरशामुळे, परंतु त्या मूळ वस्तूला दुसरे रूप असते का? तसा हे अर्जुना मी निराकारच आहे, पण जेव्हा मायेचा आश्रय घेतो तेव्हा काही विशेष कार्यासाठी मी सगुण रूपाने नटतो. जे धर्म जात आघवे, युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे. आद्यु असे म्हणोनी अजत्व परते ठेवी, मी अव्यक्तपणही नाठवी. जे वेळी धर्माते अभिंभवी, अधर्मू हा त्यावेळी आपुले चेनी कैवारे. मी साकारू होनी अवतरे, मंग अज्ञानाचे अंधारे. गिळूनी घाली अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहली फाडी. सज्जना करवी गुढी, सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानू गिवशी. धर्मासी नीतीशी शेष भरी, मी अविवेकाची काजळी.
फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. सत्य सुखे विश्व कोंदे, धर्मूची जगी नांदे, भक्ता निघती द्वेंदे सात्विकांची. तै पापाचा आचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जय मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमारा. ऐसिया काजा लागी, अवतरे मी युगी योगी, परी हेची ओळखे जो जगी, तो विवेकिया. जेवढे म्हणून धर्म आहेत त्याचे मी प्रत्येक युगात रक्षण करावे, हा माझा मुळापासूनचा स्वभाव आहे. म्हणून जेव्हा या लोकी अधर्म धर्माचा पराभव करतो, तेव्हा मी जन्मरहितपणे बाजूला ठेवतो. माझे निर्गुणत्वही मी विसरून जातो. भक्तांच्या कैवारासाठी मी देह धारण करून अवतार घेतो आणि मग अज्ञानरूपी अंधकार पार नाहीसा करून टाकतो. अधर्माची हद्द तोडून टाकतो, दोषयुक्त लिखाण फाडून टाकतो आणि सज्जनांच्या हातून सुखाची ध्वजा उभारवितो. दैत्य कुळाचा नाश करतो, साधूंचा मान देववितो आणि धर्म व नीती यांची सांगड घालतो. विवेकरूपी दिव्याला आलेली अविचाराची काळजी झाडून तो दिवा प्रज्वलित करतो. त्यावेळी योगी लोकांना अखंड दिवाळीच भासते. तेव्हा सर्व जग आत्मसुखाने भारून जाते. फक्त धर्मच जगात नांदू लागतो आणि भाविक जन सात्विक भावांनी परिपूर्ण होतात. हे अर्जुना, जेव्हा माझी मूर्ती प्रकट होते तेव्हा पापांचा पर्वत नाहीसा होतो आणि पुण्याचा प्रातःकाल होतो. अशा या कामासाठी मी प्रत्येक युगात अवतार घेतो. हे जो ओळखतो तोच या जगात खरा विवेकी होय. माझे अजत्व जन्मने, अक्रिया ताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे, तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे, देहीचा देहा ना कळे, मंग पंचत्वी तव मिळे, माझाची रूपे. एरवी परंपरा न शोषती, जे कामना शून्य होती, वाटा केवी वेळी न वचती, क्रोधांचिया. मी माझे अजत्व कायम ठेवून जन्माला येतो, अक्रिय असूनही कर्मे करतो. हा माझा अलिप्तपणा जो जाणतो तोच श्रेष्ठ प्रतीचा मुक्त होय. तो व्यवहारात वागला जरी असक्तीने वागत नाही, देहधारी असूनही देहभावाला वश होत नाही आणि मेल्यानंतर माझ्याच स्वरूपाला येऊन मिळतो. एरवी आपल्या किंवा दुसऱ्याबद्दल जो शोक करीत नाहीत त्याच्या कामना नाहीशा झालेल्या असतात. जे केव्हाही क्रोधाच्या वाटेने जात नाहीत. श्रोतेहो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या 4थ्या अध्यायातील 60व्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.